नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मंडळी, आज आपण चाललो आहे जोगेश्वरी ते सिंधुदुर्ग आणि आपण मुंबई गोवा हायवेने चाललो आहे। तर आपण या पूर्ण हायवेचे अपडेट्स तुम्हाला देत आहोत। तर मागचे 2 व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, त्यांना रिस्पॉन्स चांगला मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार। आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहे माणगाव ते महाड, हार्डली 28 ते 30 किलोमीटरचं अंतर आहे। पण बघूया रोडची कंडिशन काय आहे ती आणि किती वेळ लागतोय। मुंबई गोवा हायवे सिरीजच्या दुसऱ्या भागात आपण बघितलंच होतं की माणगाव सिटीच्या अलीकडून एक माणगाव बायपास रस्ता जातो। तर तो रस्ता हा पुढे जो ब्रिज आहे त्याच्या पुढे मुंबई गोवा हायवेला येऊन मिळतोय आणि पुढे बघा मस्त अशी ब्रिजवरून ट्रेन चालली आहे। मस्त असा व्ह्यू आहे, भरपूर आवडतो मला हा असा व्ह्यू। आणि ज्यावेळी ट्रेन वरून जात असताना आपण खालून जात असतो तो देखील एक सीन एन्जॉय करण्यासारखा असतो। तर हा जो रस्ता आहे हा जुना का ठेवला आहे, कारण जो बायपास आहे तो ह्या आसपास कुठेतरी कनेक्ट होईल आणि त्याच्यामुळे ह्या रस्त्याचं काम अजून चालू झालेलं नाही आहे। इथून हे जे डायव्हर्जन आहे इथपर्यंत कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे। इथे बघा हा जुना रस्ता आहे आणि त्याच्यावर भराई वगैरे करून फिलिंग करून नवीन जो कॉन्क्रीटचा रस्ता बनतोय त्याची हाईट वाढवण्यात आली आहे। बाकी इथे डायव्हर्जनच्या ठिकाणी तर सगळीकडेच रस्त्याची बोंब आहे, अतिशय बेकार परिस्थिती। त्यामुळे अशा डायव्हर्जनच्या वेळी भरपूर कंटाळा येतो, आपल्याला स्पीड मेंटेन करता येत नाही। आणि हे जे स्पीड ब्रेकर आहेत ते यासाठीच ठेवले की ज्यावेळी आपण समोरून येतो एकदम स्पीडने आणि पुढे डायव्हर्जन असतं तर त्याचा काही ड्रायव्हर्सना अंदाज येत नाही, तर त्यासाठी ठेवलेले आहेत हे। चला आता एवढा थांबायचं नाही, कशिडी शिवाय कशिडी काढून थांबूया आता। आमचं नेक्स्ट टार्गेट आहे कशेडी घाट क्रॉस करून कशेडी घाटाच्या पायथ्याशी जे हॉटेल आहे त्या ठिकाणी आता थांबायचं। इकडे थोडंफार काम चालू आहे असं वाटतंय, म्हणजे हे लेनचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे। दुसऱ्या बाजूला अजून काहीच नाही आहे, पण हे साईडचे कास्टिंगचे वगैरे ब्लॉक वगैरे ठेवलेले आहेत, त्यामुळे असं वाटतंय की काम चालू आहे। पण असंही कुठे जाणवत नाही आहे की काम म्हणजे प्रोसेसमध्ये आहे, कारण डंपर्स वगैरे ग्रेडिंग मशीन वगैरे हे सर्व कुठे दिसत नाही आहे। त्यामुळे सध्या तरी काम हे स्टॉप झालेलं आहे। हा रस्ता मला वाटतं मागच्या पावसात वगैरे त्याच्या आधी रेडी झाला असावा कदाचित। तर अजून तरी कामाची प्रोग्रेस एकदम स्लो म्हणजे म्हणता येणार नाही, म्हणजे चालूच नाही आहे। पुढे बघूया मुंबई गोवावर पूर्ण कुठे कुठे काम चालू आहे ते। आता आम्ही एवढे आलो पण कुठेही काम चालू असलेलं जाणवलं नाही आहे, त्यामुळे भविष्यात अजून किती वेळ आणि किती वर्ष लागणार आहेत मुंबई गोवा हायवे कंप्लीट व्हायला। आणि जे कोकणकरांचं स्वप्न आहे 6 ते 7 तासामध्ये आपल्याला कोकणात पोहोचायचं आहे, ते कधी सत्यात उतरतं आहे ते बघूया। सध्या तरी आता भरपूर वेळाने असा रस्ता आला आहे, पण मध्येच डायव्हर्जन वगैरे येतात त्यामुळे त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे भरपूर स्ट्रगल करावं लागतं फुल। आणि आम्ही पण असे एखाद्या प्रवासाला निघतो त्यावेळी आम्ही असे टप्पे ठरवतो की त्या टप्प्यावर हॉल्ट करायचं आहे। पण मुंबई गोवा हायवेला असे तुम्ही टप्पे डिसाईड करू शकत नाही, कारण तुम्हाला माहितीच नसते की रस्त्याची प्रोग्रेस काय आहे ती। पण अशासाठी आम्ही खास हे पूर्ण अपडेट देतो, जेणेकरून सर्वांना माहिती व्हावी की कुठे रस्ता किती खराब आहे ती। गोरेगाव परत गोरेगावला येईल सकाळी एवढा निघाल 5:30ला निघाल अजून गोरेगावला जरा धीर मुंबई चाललो सांगायला काय या काय। आता आपण जस्ट गोरेगाव क्रॉस केलंय, याच्यानंतर लोणेरे येईल, लोणेरेनंतर केंबुर्ली आणि नंतर मग आपण महाडमध्ये एंट्री करू। तर हा संपूर्ण जो टप्पा आहे हा 30 किलोमीटरचा आहे अंदाजे। तर याला आता जवळपास ऑन टाईम दाखवतोय 45 मिनिट्स लागतील, कारण
रस्त्याची कंडिशन भरपूर खराब आहे. आणि इथे हा जो रस्ता ओल्डच ठेवला आहे, म्हणजे तुम्ही आता एक ऑब्झर्वेशन केलं असेल की ज्या ज्या ठिकाणी मेजर गावं वगैरे आहेत, सिटी वगैरे आहेत, तर अशा ठिकाणी फ्लायओव्हर्स वगैरे होतील, तर त्यासाठी तो रस्ता तसाच ठेवला आहे. पहिल्यांदा हे मधले टप्पे पूर्ण करतायत. पण आम्ही मागच्या वेळी ज्यावेळी इंदापूरला वगैरे आलेलो, माणगावपर्यंत आलेलो, तर त्यावेळी देखील या रस्त्याची कंडिशन जैसे थे होती. अजून देखील कोणत्या प्रकारे काम चालूच नाही आहे. आणि इकडे हे असे डायव्हर्जन तर भरपूर डोक्याला ताप देतात, भरपूर म्हणजे भरपूर. स्पीड ब्रेकर काय गरम जरा खड्ड्यात टाकलं एवढा डांबर. भारीच जोक केलाय ना. तू व्हिडिओ बनवून बघतो काय? तू व्हिडिओ बनवून बघतो चालू आहे ना. अच्छा हो ठीक आहे बरं. तर व्हिडिओला सुरुवातीलाच आपण बोललो की असे जे कॉन्क्रीटचे रस्ते रेडी झालेले आहेत बनवून सिंगल लेनचे वगैरे, त्याच्या एंडच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर ठेवलेत. कारण इथून आपण स्पीडने येतो, पुढे डायव्हर्जन वगैरे असतं, आपल्याला आयडिया नसते, आणि येऊन आपण त्याच्यावर स्पीड वगैरे कमी करतो. तर त्यासाठी ते स्पीड ब्रेकर ठेवलेले आहेत. पण एवढे खड्डे असताना त्या स्पीड ब्रेकरची गरज देखील नाही आहे. कारण कोणत्याही ड्रायव्हरला अशी इच्छा नाही की त्याची गाडी खराब वगैरे व्हावी आणि प्रवाशांना त्रास व्हावा. मुंबईमधून निघाल्यापासून आत्ता जरासा बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे. वातावरण देखील पूर्ण ढगाळ आहे, ढग वगैरे जमलेले आहेत. पाऊस फक्त येता नाहीतर पूर्ण शूटची वाट लागेल. खरा जो मुंबईकर असतो किंवा कोकणकर असतो ना, तर त्याला मुंबई गोवा हा जिव्हाळ्याचा विषय का आहे? कारण बाजूलाच तुम्ही बघा, उजव्या बाजूला ट्रेन वगैरे चालले आहे, मस्त ग्रीनरी आहे. पण हा सर्व प्रवास तुम्ही एन्जॉय करू शकत नाही, कारण समोर असलेली रस्त्याची परिस्थिती. ज्यावेळी हा रस्ता पूर्ण होईल त्यावेळी आपण या सर्व निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत एकदम पूर्ण आपण मुंबई टू गोवा प्रवास करू. सध्या तरी भरपूर इरिटेटिंग होते, अशी सगळीकडे अर्धवट रस्त्यांची परिस्थिती आहे. आणि हे जे खड्डे आहेत त्याने तर भरपूर इरिटेट व्हायला झाले, अक्षरशः कंटाळा येतो. गाडीची देखील वाट लागते, सोबत प्रवाशांची देखील भरपूर वाट लागते. मित्रांनो, जेव्हापासून आम्ही आमच्या सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर मुंबई गोवा हायवेचे स्टेटस अपडेट करायला घेतलेत ना, तेव्हापासून चांगला रिस्पॉन्स येतो आहे. तुमच्या कमेंट्स वगैरे वाचून अजून आम्हाला म्हणजे असा आनंद मिळतो की अजून आपण व्हिडिओ अपलोड करावेत. पण काही वेळा हा खर्च पूर्ण कॉस्टली वगैरे असल्यामुळे आम्हाला ते पॉसिबल होत नाही. प्लस सर्विस देखील जॉबला असतो, मी देखील साईटवर वगैरे असतो, साईट्स चालू असतात, त्यामुळे आम्हाला पॉसिबल होत नाही. तर त्यावेळी देखील अशा भरपूर कमेंट्स असतात की तुम्ही अपडेट्स कधी देणार. तर हे सर्व मॅनेज करताना भरपूर दमछाक होते. तरी पण आम्ही तुमच्यासाठी खास प्रयत्न करतो. आता हे देखील म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली आहोत सोबत. तर आमचं संगमेश्वरला काम होतं, तर आता मागच्याच व्हिडिओला एक कमेंट आली की संगमेश्वरला यायचं असेल तर पुणे हायवेने आपण कराडवरून चिपळूणला येऊ शकतो, कराडवरून पालीला जाऊ शकतो. तर तो देखील अल्टरनेट रूट एक आहे. पण त्या रूटला कसं असतं की ॲक्च्युली जास्त लोकांना तो माहीत नाही आहे, आणि तेथील रस्त्याची परिस्थिती कशी आहे ते देखील माहीत नाही. त्यामुळे आम्ही शक्यतो एखादी गोष्ट माहीत नसताना त्याची माहिती देणे आम्ही टाळतो. तर आपण देखील आम्हाला ज्यावेळी कळेल, म्हणजे आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत त्या रोडची माहिती घेण्यासाठी. तर ते जेव्हा आम्हाला अपडेट्स मिळतील त्यावेळी नक्की आम्ही तुम्हाला सांगू. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची की आपण अजून देखील कोकणातले व्हिडिओ बनवतो, व्लॉग टाईपमध्ये असू देत, आपली खाद्यसंस्कृती असू देत, किंवा कोकणात ज्या नवीन घडणाऱ्या गोष्टी आहेत तर त्याच्याबद्दल देखील आपण माहिती देत असतो. तर त्यांना देखील असाच सेम रिस्पॉन्स द्या. तुमच्या कमेंट्स वगैरे सांगा, आमचं काही चुकत असेल तर ते देखील आम्हाला नक्की सांगा, किंवा आमच्याकडून तुमच्या काही अपेक्षा असतील, म्हणजे तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओ पाहिजे असतील तर त्याचे अपडेट्स देखील आम्हाला नक्की कमेंटद्वारे द्या. आम्ही त्यावर नक्की व्हिडिओ बनवू. कारण आपला हा जो कोकण आहे, या कोकणासाठी जास्तीत जास्त काही करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर इथे बघा सुंदर असा रस्ता आहे. भरपूर वेळाने हा रस्ता परत असा आला आहे क्लीन.
आणि बाजूला जाते रेल्वे लाईन. तर मी 1-2 वेळा आलेलो. तर त्यावेळी इथून ट्रेन जायची एकदम पूर्ण. आपलं जो एक मूवी आहे दिल चाहता है, तर त्याचं फिलिंग येतं त्या दिल चाहता है गाण्यामध्ये. कार चालली आणि त्याच्या बाजूने ट्रेन चालली, दोघांची रेस चालू आहे. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. तर त्या सीनचा फील तुम्हाला इथे येतो, म्हणजे बाजूने ट्रेन जातो आणि तुम्ही इकडे ड्राईव्ह करत असता. अतिशय सुंदर. आणि आमची देखील संपूर्ण फॅमिली आहे. यांना पुणे बेंगलोरने जाण्यापेक्षा मुंबई गोवा हायवे आवडतो. भले त्या रस्त्याची कंडिशन खराब असू दे किंवा कसं असू दे. हे जे नेमके टप्पे आहेत ना, महाड, पोलादपूर, माणगाव, रत्नागिरी, हातखंबा, तर हे असे टप्पे ठरलेले आहेत. म्हणजे एखादा माणूस जेव्हा व्यक्ती चौकशी करतो कुठे आलात, तर त्या टप्प्यांची माहिती देताना असा एकदम गर्व वाटतो की आपण इथपर्यंत पोचलो, चिपळूणला पोचलो, महाडला पोचलो. भरपूर मजा येते. आम्ही लहानपासून या गोष्टी ऐकतोय. बसने वगैरे यायचो किंवा कारने काकांसोबत वगैरे यायचो. भरपूर मजा येते आणि प्रवास एन्जॉय करायला मिळतो. आता आपण महाडच्या जवळ आलो आहे. मध्ये जरा शूट थोडंसं थांबवलेलं, कारण कॅमेरा सेटअप वगैरे थोडासा हललेला. इकडे आपण कॅमेरा लावला आहे पुढे मोबाईलचा आणि मी ड्राईव्ह करतो आहे. तशी आमच्याकडे XUV 500 असल्यामुळे तेवढा काही त्रास होत नाही आहे. परंतु तरी देखील एक खड्ड्यांमुळे वगैरे कॅमेरा सेटअप भरपूर वेळा हलतो आहे, त्यामुळे ब्लरी फुटेज वगैरे येतात. कॅमेरा स्टेडी राहत नाही आणि डोंगर वगैरे बघायला तर मजाच येते. इकडे लास्ट टाईम आपण आलेलो, म्हणजे आपण मागच्या सिरीजमध्ये कोलाडपर्यंत आलेलो मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स देत. तर त्यावेळी हे काम चालू होतं. इथे भरपूर म्हणजे डायव्हर्जन टाईपमध्ये असं सर्व्हिस रोड वगैरे बनवलेला होता तात्पुरता. पण आता काम मोस्टली झालं आहे. ह्या लेनचं दुसऱ्या साईडच्या लेनचं काम चालू आहे. इकडे पूर्ण ब्रेकिंग वगैरे होत होतं. पूर्ण ब्रेकर वगैरे लावलेले होते, त्याच्यामुळे जाताना तर भरपूर कमी स्पीडने गेलेलो. आणि हा समोरचा व्ह्यू बघा मस्त. आणि इथून रोड देखील पूर्ण क्लिअर झालेला आहे. त्या लेनचं देखील काम झालेले आहे. तरी देखील इकडून वाहतूक चालू आहे. कदाचित मध्ये कुठेतरी प्रॉब्लेम असेल किंवा मधलं डायव्हर्जन वगैरे तिथे कट केलं असेल. इकडे बाजूलाच काम चालू आहे, त्याच्यामुळेच ती लेन बंद केलेली आहे. पण ज्यावेळी हा रस्ता चालू होईल ना, तर आता बघा, आता मी आहे ॲव्हरेज 100 स्पीडला, 100 to 110. मजा येते. पण हा जो कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आहे ना, ह्याला जरा थोडासा असा जर्क वाटतो आहे. म्हणजे असं प्रॉपर लेवलिंग असं वाटत नाही आहे. आपला बिटामिनचा रोड असतो त्याला एकदम अशी लेवल असते, तर तशी लेवल इथे जाणवत नाही आहे. जर्क बसतो आहे गाडीला. सस्पेन्शन प्रॉपर आहे त्यामुळे तेवढा त्रास होत नाही, पण गाडीला डॅमेज होते. म्हणजे तुमचे टायर्सना वगैरे डॅमेज होऊ शकतो असा माझा अंदाज आहे. आपण मागच्या जानेवारीच्या अपडेट्सपेक्षा इथे 5 ते 6 महिन्यात भरपूर काम झालं आहे. एकाच लेनचं काम चालू होतं, त्याच्यावरून देखील एकेरी वाहतूक चालू होती. म्हणजे एकाच लेनवरून दोन्ही साईडने वाहतूक. पण आता मोस्टली झालेलं आहे, तरी देखील डेव्हलपमेंटचं वगैरे काम बाकी आहे. हे असे थोड्याफारच ठिकाणी असा रस्ता तुम्हाला मिळतो. बाकी तर पूर्ण डायव्हर्जन, खड्डे आणि खड्डे. थोडंसं ऊन आल्यामुळे ग्लासवर जरासा स्पॉट आला आहे, त्यामुळे चांगली अशी विजिबिलिटी येत नाही. आणि आता मग अशी जरा डायव्हर्जनला आणि स्पीड ब्रेकरच्या वेळी कॅमेरा सेटअप थोडासा हललेला, तर आपण तो परत व्यवस्थित केला आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला यूट्यूबला वगैरे फॉलो करतायत, तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, तर त्या प्रकारे आपण फेसबुक आणि इंस्टाला देखील पेज ओपन केलेलं आहे, सुवर्ण कोकण. त्याच्यावर आपण लेटेस्टचे अपडेट देत असतो, जे आपले व्हिडिओ वगैरे येणार आहेत तर त्या ठिकाणचे. तर ते देखील नक्की फॉलो करा. आणि इथे मला एक गोष्ट कळत नाही आहे की त्या बाजूची लेन जरा थोडीशी छोटी वाटते, आणि तरी देखील तिथे मध्ये बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत. ब्रेकिंग वगैरे पूर्ण कातळात केलेलं होतं. आणि इकडे देखील मोरीचं वगैरे कॉजवेचं काम चालू आहे. आणि लास्ट टाईमला सेम इथे भरपूर ब्रेकिंगचं वगैरे काम चालू होतं. पूर्ण धूळच होती. पण आता हा जरा रस्ता व्यवस्थित झाल्यामुळे भरपूर वेळाने
म्हणजे जवळपास आम्ही सकाळी 5:30ला निघालेलो. त्याच्यानंतर ॲव्हरेजली 60 ते 70च्या स्पीडने आलो. पण इथे पहिल्यांदा गाडीचा काटा आमच्या 80च्या वर गेला की परत पुढे असे खड्डे आलेत. अरे बेकार परिस्थिती, पूर्ण धूळ आणि धूळ. बाईकवरून तर या रोडने जायलाच नको, अतिशय बेकार परिस्थिती होते. आणि आपण आता आलो आहोत महाडच्या जवळ. तर महाड सिटीमध्ये काय परिस्थिती आहे ते बघूया. पोचतो राहतो काय काय गुंफा असत काय? महाड हो, ते काच खाली करू का मोठली ह्या भारी ना. कसले असत ते? ओके झाला ना. तर इकडे महाडच्या पुढे गुंफा होत्या मस्तपैकी अशा डोंगरात कोरलेल्या. कधी बघितल्या नाही मी, फर्स्ट टाइम बघितल्या. कारण आम्ही ह्या ठिकाणी नाईटलाच असायचो, ज्यावेळी गावातून निघताना देखील नाईटलाच, आणि मुंबईवरून ज्यावेळी संध्याकाळी निघायचो बसने त्यावेळी देखील नाईटला. मी फर्स्ट टाइम मुंबई गोवा हायवेने दिवसाचा प्रवास करतो आहे, म्हणजे मुंबई टू आपलं सिंधुदुर्ग. नाहीतर डेली आम्ही गावावरून येताना देखील सकाळी निघायचो. पण या ठिकाणी थोडीशी आम्हाला संध्याकाळी किंवा असा काळोख व्हायचा, त्यामुळे ही मजा कधी घेता आली नाही. हा रस्ता भारी रोड झालेला आहे. बरोबर 5-6 तासातच पोहोचा टोल भारी असतो ना या रोडला. काय टोल लय असतो या रोडला. हो चांगलं होतं. कसं काय परवडत नाही रे, आपल्याकडे मेंटेनन्स जास्त होतो ना या रोडला. भारी वाटतं सिनेरी. कंटाळलेलो ना माझ पण ट्रकवाला लावून जातात. तुम्ही कसं कंट्रोल करतास? ट्रकवाला मास्क लावलेलं आहे. महाड पनवेल रोनित चल, तुझी तात्काळ तिकीट इथपर्यंतच होती. तुझी तात्काळ तिकीट इथपर्यंतच होती. वैसर ब्रिज होता इकडे बसूया रोडीतला, जाताना घेऊन जाऊया. चांगला यो स्पॉट एकदम जबरदस्त. रोडीत इकडे बस. आपण महाडच्या जवळपास पोचलोय. तर इथे देखील मागे ब्रिजचं काम वगैरे चालू होतं. गर्डर्सचे बीम वगैरे जे असतात त्याचं काम चालू होतं, आणि रोडचं जे वाइंडिंग आहे त्याचं देखील थोडंफार काम चालू होतं. ही सिनरी तर भरपूर भन्नाटच आहे, भरपूर मजा येते ड्रायव्हिंग वगैरे करायला. आणि इथे हा थोडासा रस्ता चांगला मिळाला आम्हाला पूर्ण पनवेलवरून निघाल्यापासून. आणि आता आपण फायनल महाडमध्ये पोचलो आहे. तर ओव्हरऑल बघता रस्त्याची कंडिशन ॲव्हरेज होती, भरपूर कंटाळा आला ड्रायव्हिंग करायला. आता पुढे बघूया कशी परिस्थिती आहे ती, यासाठी आमचे पुढचे भाग नक्की बघा. प्रिया कॉम्प्युटर बघा, प्रिया इकडे कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकलं वाढला. मोबाईलवर खेळवता मोबाईल पप्पा कसा तो नवीन मोबाईल घेऊन जगतो. आणि प्रिया इकडे स्वतःकडे काय ब्रिज डॉक्टर अंबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या बाजूचा टोल ना ब्रिज आहे. तर ही अशी मुलं कॉलेजची कोणीही एक मास्क लावून फिरत नाही. बघा काय असं बांधता काय विचारू, काय चालणार आहे तुमचा विचार? नाही हो असतो अंडरपास काहीतरी असतो.
दिलो आपण कामत दिलं कामत कुबेर कामत कुबेर म्हणजे अजून सांगते म्हणजे कामत मध्ये पण प्रकार असतात कुबेर कामत विठ्ठल कामत काय गाणं नाही यामध्ये काय गाणं बेस्ट आहे काय तुमचं गाणं आहे तर आवडत ना शेरशाह किसी की आंख या गाणं चेंज नाही करणार जब हुई मेट त्याचं आवडतं पिक्चर ते सावित्री काजूगर मिळतील काय काजूगर आपण महाड सिटी सोडली ना आता पोलादपूर कार्निवल ना कसला आता आणि ती दरवाजा ना त्याची उलटी आहेत बघ ते ह्याच्यासारखी आहेत काय हा कुठली ती ह्याची एकदम भारीतली कार कायची ती लिंबूची ना खयची ती लोर्स काय रोल्स रॉयस काय त्याचे कसे तसे खोलतात ना तशातली आहेत काहीतरी हा असे खोलतात असे कपाट उघडला कपाट एवढं खर्च आपण कितीच्या स्पीडने चाललेला हा 5 का बंद करायचं झाले 4 मिनिटं झाले तर बघा हे आहे मुंबई गोवा हायवेचं काम